नागपुरात सरसंघचालक मोहन भागवत यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तसंच जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अजित पवार यांनी काटेवाडी येथे कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलाय. अजित पवार यांनी पत्नी सुनेत्रा, मुलगा पार्थ आणि आई आशादेवी यांच्यासह काटेवाडी येथील प्राथमिक शाळेत मतदान केलंय. दरम्यान माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील सहपरिवारासह मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे आणि मुलगी आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय. मी ह्या लोकशाहीच्या ह्या सुरेख अशा प्रकारच्या आमच्या ज्या संकल्पना आमच्या भारतीय घटनेने दिलेल्या आहेत त्याला मी अभिवादन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. तरी ह्या सर्व ठिकाणी वातावरण चांगलं वाटतंय, राष्ट्रवादीमय वाटतंय. अर्थात शेवटी मतदार हा महत्त्वाचा आहे. मतदारांनी सगळ्यांचंच ऐकून घेतलं आहे. पण मला विश्वास आहे गेले काही वर्ष आम्ही जे काही काम करतो त्या कामाची पावती निश्चितपणे मतदार आम्हाला ह्या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हा परिषद तालुका पंचायतीमध्ये देखील आणि महानगरपालिकेमध्ये देखील त्या ठिकाणी देतील.